तिकडे ही कोपऱ्यातली लाईन लावलेली आहे, परत दुसरी एक ही लाईन लावलेली आहे. काजूची परफेक्ट अशी लेवल करून बघ मित्रांनो, ही झाडं लावलेली आहेत बघा. काजीला मोहर आलाय. असंच प्रत्येक काजीला मोहर आला तर खूप म्हणजे आपल्याला काजू मिळू शकतात आणि त्याचा फायदा होऊ शकतो. इतर लोकांनी सुद्धा त्याचा उपयोग करता येईल, काजूच्या बागा लावता येतील. कारण आपली कोकणी माणसं जास्त करून नोकरी सांभाळतात, पण गावच्या ठिकाणी लक्ष देत नाही. त्या साईडला बघा, या साईडून ना सागाची झाडं लावलेली आहेत. हे बघा, तुमचा एकुलता एक लाडका मुलगा सूरज, म्हणजे आमच्या सर्वांचा लाडका छोट्या. सर्व आपल्या मेन चॅनलचे 1600 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पुन्हा एकदा आलो आहे आपल्या गावामध्ये. पाठचं बॅकग्राऊंड तुम्ही बघू शकता. आता आपण आलो आहोत आपल्या फणस गावामध्ये. तर आपण आता एक दिवसासाठी आलो आहे नेहमीप्रमाणे, एक दिवसाची सुट्टी घेऊन. सो आता आपण चाललो आहोत माझ्या दादाच्या बागेमध्ये. तर ती बाग ना आपण जाणार आहेत बघायला, म्हणजे तुम्हाला पण दाखवू बाग कशी झाली आहे ती बाग काजूची. तर असा जाण्याचा रस्ता आहे, बघू शकता मागून असा रस्ता आलेला आहे आणि असा समोरनं आपण या पायवाटेने, पायवाट म्हणजे आता ही एक रिक्षा पण झाली, इथून असा रस्ता केलेला आहे. ह्या रिक्षेने, या रस्त्याने तिथे ते घर दिसतंय तुम्हाला, तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे आणि आपल्याला बाग बघायची आहे. पण बागेजवळ आलेलो आहोत. पप्पा तिथे डोअर खोलत आहेत. बघू शकता बाहेरून व्ह्यू बघू शकता कसा मस्त असं वाटत आहे. दुपारची वेळ आहे मित्रांनो, 1 वाजून गेलेले आहेत. सो ही बाग माझ्या दीपक दादाची आहे आणि अशी ही बागेत जायची एंट्री आहे. सो बघू शकता, मोहर बिळ आला त्याला काढायचं. हे मोहरच ना बाबा, आहे मोहर. हे बघा एंट्री मारताच बघा तुम्हाला दाखवतो. पूर्ण असे झाडाला मोहर आलेले आहेत, काजूच्या झाडांना. सो आपण आतमध्ये जाऊया, आतमध्ये पण तुम्हाला दाखवतो. ही अशी जाण्याची एंट्री आहे आणि बघू शकता काजूची झाडं कशी झालेली आहेत. सो मित्रांनो, ही जे बघताय ना तुम्ही, ही सगळी मेहनत आहे आपली, म्हणजे माझ्या दीपक दादाची सगळी मेहनत आहे. ही मेहनत आज तुम्ही बघताय सगळी. आता आपण आतमध्ये जाऊया. इथे एक असा फार्म हाऊस दादाने रेडी करून ठेवलेला आहे. हे बघा, सूरज फार्म हाऊस, 25 मे 2019. सो मंडळी, माझ्यासोबत ना या बागेमध्ये माझे वडील सुद्धा आलेले आहेत. थोडी माहिती दे. थोडीफार अशी या बागेबद्दल माहिती देतील. हे पहा मंडळी, माझी पुतण्या दीपक जाधव आणि त्यांची धर्मपत्नी दीपिका जाधव आणि त्यांचा एकुलता एक लाडका मुलगा सूरज, म्हणजे आमच्या सर्वांचा लाडका छोट्या, यांनी इथे छोटासा फार्म हाऊस सूरज या नावाने उभारलेला आहे. सुंदर अशी काजूची बाग. या ठिकाणी खूप मेहनत करून, खूप पैसा खर्च करून, म्हणजे दर वर्षाला 2 लाख रुपये खर्च करून या बागेला साफसफाई म्हणा, खतपाणी म्हणा, की त्याची उत्तर काय त्यांना औषध पाणी म्हणा काजूला लागणार आहे. ह्या दोन्ही उभयतांनी ही सुंदर बाग, हे सुंदर असं फार्म हाऊस उभं केलेलं आहे.
लोक पै पाहुणे येणारे बघून जातात, सुंदर अशी बाग म्हणतात, त्यांनाही बरं वाटतं आणि आम्हालाही बरं वाटतं. त्यासाठी माझा मुलगा महेश याच्या यूट्यूबवरून मी आपल्याला छोटीशी माहिती देत आहे, आपण आनंदाने ऐकावी आणि तिचा पुढील तिचा प्रचार आपण पण करावा, की जेणेकरून इतर लोकांनी सुद्धा त्याचा उपयोग करता येईल, काजूच्या बागा लावता येतील. कारण आपले कोकणी माणसं जास्त करून नोकरी सांभाळतात, पण गावच्या ठिकाणी लक्ष देत नाही. परंतु आमच्या घराणेशाहीने आमचे बंधू सीताराम जाधव यांनी आमच्या घराण्याला जी वाटचाल दिलेली आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही हे सर्व आमची छोटीशी काजूची बाग आहे, आम्ही अशा त्यांच्या आशीर्वादाने बाग उभी केली आणि त्यांचा आशीर्वाद आहे. तर अशी आमची एक सुंदर आमच्या दीपकनी बाग उभारलेली आहे. तर आपण सुद्धा या बागेचा थोडासा प्रचार या यूट्यूबवरून बघून करावा अशी माझी विनंती आहे. आणि आमच्या दीपक जाधव सुद्धा तुम्ही सर्वांनी आशीर्वाद द्यावा की त्याची पुढेही वाटचाल अशीच चालू राहावं. कारण तो सामाजिक माणूस असल्यामुळे आमच्या घराण्यामध्ये कुठल्याही कार्यक्रमामध्ये तो पुढाकार आहे. तो आमच्या मंडळाचा फणसगाव बौद्ध विकास मंडळाचा अध्यक्ष आहे. म्हणजे आता मला वाटतं 25 वर्ष व्हायला आले. जेव्हा त्यांनी BMCमध्ये सर्व्हिस केल्यापासून मंडळाची धुरा त्याच्या हातामध्ये आहे आणि त्याला सुंदर साथ अशी आमचे दुसरे पुतणे आहे मनोहर पांडुरंग जाधव यांनी दिलेली आहे. तर आता माझा मुलगा महेश संध्याकाळी परत मुंबईला निघणार आहे. तर दीपक आमचा म्हणाला माझ्या महेशला की बंटी गावी गेलं तर जरा टाकीचा आपल्या पाण्याची टाकी आपल्या ग्रामपंचायतीने बांधलेली आहे त्याचा व्हिडिओ पाठव आणि माझ्या काजूच्या बागेचा व्हिडिओ पाठव. तर आम्ही दोघी बापल्याक आलेले आहोत. मी जरा थोडंसं कोकणीच बोलतो किंवा तरी बोलतो, तरी सांभाळून घ्या अशी आशा बाळगतो. आणि या सुंदर बागेला चांगली लोकांची नजर लागो, लोकांनी चांगलं वावा करून हा यूट्यूब चॅनल आहे तो प्रसार करावा. आणि माझ्या दीपकसारखी बाग उभी केली आहे माझ्या दीपिकाने आणि दीपकने, तशी इतरांनी उभी करावी. त्याचा तो म्हणतात ना अभ्यास, तो अभ्यास शिकावा करावा आणि कोकणी माणसाने आपल्या धंद्यामध्ये पुढे जावं. हेच बोलून मी इथे थांबतो. बाकीचं माझा मुलगा महेश बोलेल. सो मंडळी, पप्पांनी आपलं जे मनात होतं ते बोलले, मनोगत होते ते बोलले पप्पा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही बाग. तर असे बघा काजूच्या झाडाला ना मोहर आलेले आहेत. तर याच मोहराचं रूपांतर पुढे काजूमध्ये होणार आहे. मार्चमध्ये या तयार होतील. ओके, बघा पप्पा सांगतायत तर हे मार्चपर्यंत तयार होतील. आणि असे प्रत्येक काज नंबर 7 नंबर आहे आणि 7 नंबर काज आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येक झाडाला मोहर आलेला आहे. आता मी लांबनच करतो. मोहर तर तुम्ही बघितलात. ते पाहू शकता इथे केळीची झाडं आहेत. ही हे बघा, हे केळीचं झाड आहे. इथे माडाचं झाड आहेत 2, त्याला सुद्धा नारळ आलेले आहेत. हे बघा, आणि ही एक केळ आहे, हिला केळी आलेले आहेत. असं पाहू शकता. सर्व व्हिडिओमध्ये कॅप्चर झालेले आहे. सो केळी जपून ठेवा. नारळ पकडला तो. या बघा, ह्या झाडाला पण सिंगापूर म्हणा, सिंगापूर नारळ. हा बघा, कुठला हा सिंगापुरी आहे. हा सिंगापूर नारळ आहे. हा सिंगापुरी नारळ लावलेला आहे मित्रांनो. त्याला सुद्धा नारळ बघा आता आलेले आहेत. इथे बारके आलेले आहेत. सो आपण इथून अशी आपली एंट्री केली आणि इथे बाजूने माडाची झाडं लावलेली आहेत. केळीचा आणि हे केळी बघा आलेली आहेत. हे बघा केळी. सो मंडळी ना झाडं आहेत ना अशी पसरली आहेत. तुम्हाला प्रॉपर अशी बरोबर तुम्हाला दाखवता येणार नाही, पण मी जेवढं शक्य आहे तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करेल. हा फणस ना. हा फणस. सो मित्रांनो, हा बघा फणस आहे. हे फणसाचं झाड सुद्धा देखील या बागेमध्ये दादाने लावलेलं आहे. या झाडांना पाणी घालण्यासाठी महिना 5,000 रुपये खर्च येतो. म्हणजे तुम्ही वर्षाचा खर्च किती होतो तो तुमच्या लक्षात येईल. महिना मित्रांनो, या झाडांना पाणी घालण्यासाठी फक्त 5,000 रुपये होतोय. म्हणजे किती खर्च होतोय बघा. हे काजूचं झाड आहे, ह्याला पण मोहर आलेले आहेत. हे आता अजून एक आहे पुढे. म्हणजे अशी ही लाईनीत काजूची झाडं लावलेली आहेत. आता आपण येतोय ना, तर असं बघा इथं साईडून येतो आहे.
साईडून अशी येऊन अशी पुढे पुढे चालत जाऊ आपण. हे बघा व्यवस्थित असे मोहर लागलेले आहेत आणि मार्चमध्ये म्हणजे मार्चमध्ये काजू यायला रेडी झालेले आहे झाडं. सो मंडळी तुम्हीसुद्धा मुंबईत असाल, काही विचार करत असाल गावी येऊन करायचं, तर तुम्ही अशा पद्धतीने ही बाग जशी ही केलेली आहे, उभारलेली आहे, तशी तुम्ही ही बाग उभारू शकता. हे बघा, तर तुम्हाला ना प्रॉपर असं झाड मला दाखवता येत नाही कारण की ते पसरलेलं आहे पूर्ण. सो मित्रांनो जेवढं दाखवण्याचा प्रयत्न करीन, जेवढं शक्य होईल तेवढं मी दाखवीन. सो बघू शकता इकडे हे आंब्याचं कलम ना, आहे कलम. हे बघा हे जे लावलेलं तिकडे कलम, या साईडला ही मोकळी बघा जागा ठेवलेली आहे कलमासाठी. सो हे कलम लावलेलं आहे इकडे. आता इथून मार केलं, इथून असं मार आणि नंतर मग असं मार. ही सागाची झाड आहेत सागवानाची. हां सो बघा हे एक कलम आहे, हे एक कलम, हे अजून एक कलम आहे, इकडे पण एक रेडी होत आहे. ठीक आहे. ह्या कुठला फणसाचा, हे फणसाचं. हे आहे फणसाचं झाड. त्या साईडला बघा हे साईडून ना सागाची झाडं लावलेली आहेत. हे बघा. सो मित्रांनो ही सगळी झाड आहे छोटंसं. आणि बघा हे छोटंसं माडाचं झाड लावलेलं आहे. आपल्याला नाव देऊ शकतो. ओके. आणि पूर्ण लाईनीमध्ये आहेत ना हे सागाचे झाड आहेत. बघा असे तुम्हाला लाईनीत जे दिसत आहेत बांबू टाईप उभे, ते सगळे सागाची झाडं लावलेली आहेत. हे 10 वर्षांनी लाखो रुपये देतील. बघा 10 वर्षांनी मित्रांनो लाखो रुपये देतील. आज आपण जर महिना इथे 5,000 रुपये खर्च करतो आहे, तर याचं फ्युचर आपल्याला म्हणजे भविष्यात आपल्याला चांगलं याचं परतफेड भेटणार सुद्धा आहे. पण एवढा मेहनत कंटिन्यू करावी लागेल मित्रांनो. असं नाही की लावलं सोडलं आणि झालं. खर्च आहे, पाणी घालण्याला पैसे द्यावा लागतो. हे बघा तर इथे ही बाग अशी ती संपलेली आहे. असं इथे कुंपण केलेलं आहे आणि प्रॉपर आपण बघा इथे घर तुम्हाला दिसतंय किती लांब आहे. तो अशी ही जागा आहे. या जागेत दादाने आमच्या काजूची झाडं आणि ही आंब्याची कलमं अशी उभारलेली आहेत. सो मित्रांनो तुम्हाला सुद्धा करायचं असेल, पुन्हा एकदा सांगतोय, मुंबईत तुम्ही राहताय, तुमचा विचार चालला आहे असं काहीतरी करावं, तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की करू शकता. आणि तुम्हाला ना एक खाली कॉन्टॅक्ट नंबर पण देईन, जेणेकरून तुम्ही एक कॉन्टॅक्ट करून विचारू शकता काय करावं, कसं करावं, ही झाडं कुठून घेतली आहेत. सो तुम्हाला मी त्याची पण माहिती देईन. तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर देतो मी खाली, त्या कॉन्टॅक्टवर फोनवर फोन करा आणि विचारू शकता तुम्ही. हे बघा इकडे पण असं मस्त हे मुळापासून तुम्ही बघा झाड चांगलं उभारलेलं आहे. त्याला मोहरसुद्धा सुटलेली आहेत. आता असं जाऊया. हां चला. सो आता मी मित्रांनो नाही बघा हे जे मी तुम्हाला सांगितलं ना असे लावलेले आहेत लाईनीत, हे बघा हे सागाची झाड आहेत. पुरी लाईन हे बघा पूर्ण त्या टोकापर्यंत आहेत. आता आपण प्रॉपर तिकडे जात नाही, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा तिकडे जात नाही आपण, अडचण आहे. तर तरी कंपाऊंड साफ केलेलं आहे मित्रांनो. यासाठी सुद्धा पैसे द्यावे लागतात. असं ते साप तुम्हाला दिसतंय, हे साप असंच झालेलं नाही आहे, यावर खर्च करूनच साफ केलेलं आहे. त्यामुळे आपण असे प्रॉपर इथे आपल्याला फिरायला भेटत आहे. पाहू शकता बघा तुम्हाला मी असं खाली बसून पण दाखवतो. अशी झाडं लावलेली आहेत मुळासकट, म्हणजे तुम्हाला मुळासकट पूर्ण प्रॉपर दिसतील. हे बघा सो मित्रांनो हा आपला कोकणातला पहिला दिवस आणि एकच दिवस आपण कोकणात येतो आणि परत जातो. तुम्ही पण हे बघा चांगली जागा साफ पण केलेली आहे. झाडं पण दाखवतो तुम्हाला. मोहर आलेले आहे बघा, हा एक मोहर आलेला आहे इकडे, म्हणजे प्रत्येक पानाला मोहर सुटले असं बोलायला तुम्हाला काय हरकत नाही आहे. हे बघा मी इथे जातो, जायला भेटतंय तर. हे बघा ही अशी ह्या साईडला कडेला लावलेली आहे झाडं काजूचीच. सो ह्याला सुद्धा बघा आता समोर ना सूर्य येतोय, आपण ऑपोजिट दाखवतो तुम्हाला. पायाखाली पण बघावं लागेल. हे बघा मोहर बघा, ह्याचेच नंतर होणार काजू. आणि या काजूबद्दल सुद्धा मी नंतर तुम्हाला सांगेन. सर पहिले तुम्ही हे झाड बघून घ्या. आपल्याला जास्त मोठा व्हिडिओ नाही करायचा आहे मित्रांनो. हे बघा झूम करून दाखवलेले आहेत, चांगले मोहर सुटलेले आहेत, म्हणजे मोहर आलेले आहेत. सो बघा आता मी इथे खाली बसून दाखवतोय.
कशी बघा तुम्हाला मुळं दिसत असेल अशी झाडं लावलेली आहेत. हे बघा तिथे पप्पांना मोबाईल घेतलाय ना, तर पप्पा आता मोबाईलवर काही नाही काय सर्च करतायत नेटवर्क आलं तर, कारण आम्हाला ना जास्त नेटवर्क इथे भेटत नाही. हे बघा हे एक असं बघा, ही लाईन बघितलं तुम्ही, तिकडे ही कोपऱ्यातली लाईन लावलेली आहे, परत दुसरी एक ही लाईन लावलेली आहे काजूची, परफेक्ट अशी लेवल करून बघ मित्रांनो ही झाडं लावलेली आहेत बघा. परत ही तिसरी लाईन, ही पहिली लाईन तिकडे, ही दुसरी आणि ही काजूची तिसरी लाईन आहे बघा. सो अशी परफेक्ट लाईनीत लावलेले आहेत. झूम करून पण दाखवतो चला. हां हां दाखवले हां. तर अशा लाईनीत प्रत्येक झाडाला मोहर आलेले आहेत बघा. ही तिसरी लाईन झाली मित्रांनो, ही चौथी लाईन. ही चौथी लाईन अशी परफेक्ट मस्तपैकी म्हणजे लेवल करून झाडं लावलेली आहेत, जेणेकरून बघा एवढा पुढचा विचार करूनच दादानी लेवल सोडून झाडं लावलेली आहेत. आता या बघा एक झाड एवढं लांब लावलेलं, पण ते एकमेकांना फांद्या जोडलेल्याच आहेत. सो असं तुम्हाला जर करायचं असेल तर असं प्रॉपर नियोजन करून तुम्ही अशी झाडं लावू शकता. सो मंडळी बघा हे आहे कलंब, म्हणजे आंब्याचं कलंब आहे, आंब्याचं झाड आहे. त्या आंब्याच्या झाडाला सुद्धा बघा चांगले मोहर आलेले आहेत. या अजून 15 दिवसांनी याला थोडीशी कणी म्हणजे आंबे पडायला सुरुवात होईल. हां बघा आपण याला पप्पा कणी सांगतायत. म्हणतो गावठी भाषेमध्ये. कणी 15 दिवसांनी आपल्याला दिसेल, त्यानंतर आंबा तयार होईल. हे बघा बघा तुम्हाला ही दाखवतो सुद्धा पण. काच छान आहे बघा. ही बघा हिला मस्त झपरी काच आहे आणि छान मोहर असं वाटतं बघा. वाव एक नंबर बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मोहर तो बघा कसा दिसतोय बघा. एक छान काजीला मोहर आलाय. असंच प्रत्येक काजीला मोहर आला तर खूप म्हणजे आपल्याला काजू मिळू शकतात आणि त्याचा फायदाही होऊ शकतो. ओके. सो मित्रांनो पप्पाने विषय काढलाच आहे, तुम्हाला सांगतो. सो मंडळी हे जे काजू रेडी होतात ना, हे नंतर आपण विकायला सुद्धा काढतो ना पप्पा, हा विकायला सुद्धा काढतो. आपल्या घरी मंडळी खायला सुद्धा आपल्याला भेटते आणि आपल्या मंडळी घरी पण असतात, ते नाही खायला भेटतं. जर तुम्हाला असे काजू घ्यायचे असतील तर तुम्हाला ना मी माझ्या इंस्टावर सुद्धा नंबर देईन, म्हणजे माझ्या दादाचा नंबर देईन. तुम्ही घेऊ शकता. हां तुम्ही कॉन्टॅक्ट करून काजू घेऊ शकता. मी तुम्हाला मागाशी हेच बोलूया काजूबद्दल पण सांगेन, तर मला हेच सांगायचं होतं. हे जे मोहर लागलेले आहे त्याचे काजू निर्माण होणार. जर तुम्हाला काजू घ्यायचे असतील तर तुम्हाला मी कॉन्टॅक्ट नंबर खाली देईनच, त्या कॉन्टॅक्टवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, कॉलवर बोलू शकता आणि तुम्हाला चांगल्या रेटवर काजू भेटतील आणि चांगले 7 नंबरचे काजू भेटतील एवढंही सांगतो. सो तुम्ही ते बघून घेऊ शकतातच. सो माझ्या इंस्टा पेजवर पण मी तुम्हाला नंबर देईन आणि काजू जेव्हा उपलब्ध होतील तेव्हा त्याची अपडेटसुद्धा देईन आणि यूट्यूबवरसुद्धा अपडेट देईन, जेणेकरून तुम्हालाही अपडेट समजेल. सो मंडळी आजचा व्हिडिओ आपला एवढाच मी ठेवतो आहे. थोडा घाई गडबडीत केलेला आहे व्हिडिओ आहे, अरे एक दिवसासाठी आपण येतो आणि परत मुंबईला जातो सुट्टी नसल्या कारणाने. सो मंडळी आजचा या व्हिडिओसाठी एवढंच आहे. आपण भेटू दुसऱ्या काहीतरी नवीन व्हिडिओमध्ये. आत्तासाठी बाय बाय. सो मंडळी व्हिडिओ एंड केला, मी तुम्हाला एक सांगायला विसरलो, आपल्या मेन चॅनलचे 1600 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. त्यासाठी खरंच मनापासून आभार तुमचे. मेन चॅनल म्हणजे आपले महेश जाधव बँजो हे आपलं एक पहिलं चॅनल आहे आणि आता तुम्ही जो व्हिडिओ बघते हे आपलं नवीन चॅनल आहे. तर आपल्या पहिल्या चॅनलचे म्हणजे महेश जाधव बँजो याचे 1600 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि आता 2000 सबस्क्राईब व्हायला येत आहेत. तो मित्रांनो जावा त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि ह्या चॅनलचे पण 1000 सबस्क्रायबर पूर्ण करा. सो मित्रांनो आपला हा शेवटचा इथे गावचा दिवस, म्हणजे एकच दिवसासाठी आईवडिलांना सोडायला आलेलो. त्याचा काय आपण व्हिडिओ बनवला नाही येताना, कारण ऑलरेडी आपल्या चॅनलवर 2-3 व्हिडिओ झालेले आहेत कोकणात येण्याचे, म्हणून मी आज काय व्हिडिओ बनवला नाही. सो आजचा व्हिडिओ आपण परत जाणार आज मुंबईला आणि मुंबईला काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करू. चला बाय बाय.